द्वारका हे भगवंताचा आनंद मिळण्याचं भक्तांचं क्षेत्र ठीक आहे, पण ते कार्यक्षेत्र होतं. कौरव पांडवांचं युद्ध, त्यामध्ये सारथ्य, त्यानंतर दुष्टांना मारणं, हे भगवंताचं कार्यक्षेत्र असल्यामुळे भगवान त्या ठिकाणी गेले. कारण गीता सांगायचा योग तिथंच आला ना, इथं तर आला नाही की नाही. त्या कुरुक्षेत्रामध्ये गीता सांगितली, तो योग तिथं प्राप्त झाला. आणि म्हणून भगवान कृष्ण परमात्मा हा एक प्रकारचा अष्टपैलू खेळाडू आहे. उत्तम प्रकारचं राजकारण त्यालाच करता येतं, कुणालाही करता येत नाही. माणसं म्हणतात कीर्तनकाराचा राजकारण संबंध नाही पाहिजे. आम्ही असं म्हणतो, आम्ही कीर्तनामध्ये राजकारण एवढंच फक्त सांगतो, ज्याच्यामधून आपल्या परमार्थाला जे साधक आहे, पोषक आहे, ते आम्ही सांगितल्याशिवाय. राजकारण म्हणजे काय? समोरासमोर लढायचं, राजकारण हो, त्याला पाडायचं आणि पडल्यानंतर त्याला हार घेऊन त्याला घालायचं, परत सत्कार करायचा. कारण पुढं आपल्याला कामं करायची, तू जरी पडला तरी आपल्याला पुढं कामं करायची, याचं नाव. भगवान कृष्णाने अशा प्रकारचं राजकारण केलं. प्रत्येकाला मारण्याकरता राजकारण केलं. भीष्माला मारण्याकरता तेच, द्रोणाला मारण्याकरता तेच, कर्णाला मारण्याकरता तेच, प्रत्येक ठिकाणी. आता भीष्माला मारण्याकरता द्रौपदीला घेऊन गेला, ब्राह्मी मुहूर्तावर पाया पड, तुमचा शत्रू येतो, पण पाया पड ना, याला तर राजकारण म्हणतात. हो, पाया पड म्हणे, तू पाया पड, बांगड्या वाजल्या पाहिजे, वाजव बांगड्या, पाया पड. हो, आणि बांगड्या वाजल्या. आता ब्राह्मी मुहूर्तावर कोण बाई पाया पडते? तर ते योगी होते, बोलून गेले, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, चिरंजीव सौभाग्यवती भव. द्रौपदी तशीच राहिली आणि भीष्माने डोळे उघडले. बापरे, म्हणजे मी पांडवांना मारणार आणि हिला आशीर्वाद देणार, बरोबर आहे. हो, आणि मारायचं कोणला? पांडवांना. पांडव कोण यायचे? पती. आता पत्नीला आशीर्वाद द्यायचा, नवऱ्यानं मारायचा, हा काय प्रकार आहे? व्यसाचा प्रसंग पडला, धर्मसंकट. द्रौपदी, तू आजच कशी आली? म्हणे आले नाही, नाही म्हणे, हे तुझं डोकं नाही म्हणे. हे डोकं कोणाचं आहे मला माहिती, डोकं कोणाचं आहे. खरं सांग, कोणावर आली एवढ्या पहाटे? नाही, कोण नाही आहे ना, तू बाय बाजूला हो म्हणे. बाहेरून बघतो भगवान परमात्मा द्रौपदीच्या चपला बगलामध्ये घालून आणि पांघरून द्रौपदी, वा वा देवा. आणि मग आलिंगन दिलं, भीष्माला आलिंगन दिलं आणि ते चपला खाली पडल्या, बगलातून चपला खाली. भीष्म पाहतात, कोणा चपला? द्रौपदीच्या चपला. द्रौपदीच्या चपला भीष्माच्या गळ्यामध्ये. हो, आणि मग भगवान म्हणतात, भीष्मा महाराज पितामह, आता उद्या युद्ध आणीबाणीचं आहे, तुम्ही पांडवांना मारण्याची प्रतिज्ञा केलेली आहे, द्रौपदी तुमच्या पाया पडलेली आहे आणि तिला तुम्ही आशीर्वाद दिलेला आहे. आता काय करणार सांगा? आजचा आशीर्वाद खरा करणार का उद्याचा? उद्याची प्रतिज्ञा खरी करणार? भगवान म्हणतात, कृष्णा, अरे जिच्या चपला तू बगलामध्ये वागवतो त्यांना मारण्याकरता 56 भीष्म आले तरी कोण मारू शकणार त्यांना? आता हे राजकारण थांबलं नाही बरं का अजून. दुसऱ्या दिवशी युद्धाला तयार, परत समोरासमोर. अर्जुना, अहो भीष्म आहे, ब्रह्मास्त्र आहे तिच्याकडं, 188 वर्षाचं वय, पण आटपणार नाही बरं का, तू सहज घेऊ नको. हे आटपणार नाही म्हणे. मग काय केलं पाहिजे? आपण काहीतरी राजकारणच करू इथं. काय करायचं? सरळ सरळ मारत, हे सरळ सरळ मरतच नाही म्हणे हे लोक. बरं, तुम्ही जर अजिंक्य तर मग चांगल्याच्या बाजूला तरी राहा ना, तर तेही करत नाही. हो, बाजू अधर्म पक्षाची. बरं, अजरामर योगी. हो ठीक आहे, आता काय करू? शिखंडीला उभं करायचं इथं तुझ्या पुढं. मग शिखंडीला उभं, भीष्म म्हटले होते, शिखंडी नपुसका पुढे मी हत्यार घेणार नाही. शिखंडीला उभं केलं इकडं लढायला. आता शिखंडीला पाहिलं, भीष्माने हत्यार टाकून दिले, बस संपलं. अर्जुन, आता सुरू मार ना. अर्जुन म्हटलं, आता कसं काय मारू? आता शस्त्र नाही म्हणून तर मार. शस्त्र असलो तो का आटपणार आहे का तुला म्हणे? म्हणून तर तुला सांगतोय, हे असंच काहीतरी करावं लागेल. आणि मग अर्जुनाने अगदी पार जीवावर आल्यासारखे शस्त्र टाकले, मारलं भीष्माला. भीष्म शरपंजेरी पडले. त्यानंतर मग आता राजकारण थांबलं नाही बरं का अजून. हो, संध्याकाळ झाली, अंधार पडला, चला पांडवांनो चला पुढं भीष्माच्या पाया पडायला. याला म्हणते राजकारण. एवढं झाल्यानंतर चला पाया पडायला. परत समोर नेले, परत हो महाराज आता जे व्हायचं ते झालं, पण आता धर्माला पुढं गादीवर बसा, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे आता वगैरे. भगवान मग भीष्म म्हणतात, देवा बस तुझ्यासारखं राजकारण जगात कोणाला करताय नाही, सगळं करणारा तूच आहे, बस. हो, सगळं करणारा तूच आहे. असो, याच्यावर सुंदर उखाणा वगैरे, पण आता आपल्याला इतका वेळ नाही. हो, तुकाराम महाराज म्हणतात, या भगवंताला आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, आणि केला नारायणे. तिथं जाऊन धर्म संस्थापना करायची होती, म्हणून एवढं सगळं भगवंताला करावं लागलं.